Today we are going to start our textbook. Before we start our syllabus, I want to introduce our syllabus in brief. We have four sections: prose section, poetry section, writing skill and drama. And in this year 12th, or especially 12th, there is novel section. So in this way we are going to learn our syllabus. Today we are going to start our textbook first lesson, An Astrologer's Day, which is in a prose section. We have 8 prose. So this is the first prose, 1.1, An Astrologer's Day. This story written by famous Indian writer R.K. Narayan. An Astrologer's Day. Before we start our lesson, as usual, we will discuss on some preparations. There is icebreakers activities. So let's start. Discuss with your partner and complete the activity. What are your strengths? Discuss with your partner and complete the activity. What are your strengths? There are 3 columns in front of you. You should open your notebook and textbook while I'm teaching this lesson. While you are watching this video, you should open your notebook and textbook. So friends, discuss with your partner and complete the activity. What are your strengths? तुम्ही डिस्कस करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत किंवा तुमच्या ब्रदर किंवा सिस्टरसोबत. बिकॉज यू आर इन होम ड्यू टू लॉकडाऊन, सो यू शूड डिस्कस विथ युअर फ्रेंड, यू शूड डिस्कस विथ युअर ब्रदर और सिस्टर. सो व्हॉट आर युअर स्ट्रेंथ्स, तुमच्या स्ट्रेंथ्स काय आहेत, तुमच्या क्षमता काय आहेत, तुमच्यामध्ये असणार एक स्पेशल क्वालिटीज काय आहेत, यावर आपल्याला डिस्कस करायचं आहे. जस्ट इन यु नो की आवर यु नो की सेल्फ प्रस्पेक्टिव, सेल्फ व्ह्यू अबाउट आवर लाईफ, इट्स कॉल्ड इंट्रोस्पेक्शन. सो स्ट्रेंथ्स, वाय डू यू फील सो अँड ड्रीम करियर. फॉर एक्झाम्पल, painting and drawing, these are your strengths, these are your qualities. And why do you feel so, tumhala asa ka vatta ki tumcha madhe painting kiwa drawing cha potential hai, strength ahe? Why do you feel so? Because can visualize or express yourself. Painting and drawing yacha marfat apan kay karu shakto, visualize karu shakto, kai goshti dakhu shakto. आणि ॲट द सेम टाईम टू एक्सप्रेस अवर इमोशन्स, अवर आयडियाज, अवर फिलॉसॉफी, अवर आयडियोलॉजी थ्रू अवर आर्ट. अँड ड्रीम करियर, इफ यू हॅव सच काइंड ऑफ स्ट्रेंथ, इफ आय हॅव सच काइंड ऑफ स्ट्रेंथ, सो व्हॉट काइंड ऑफ करियर वी शूड सिलेक्ट, वी शूड चूज. सो फर्स्ट कमर्शियल आर्टिस्ट, इफ यू आर अ पेंटर, इफ यू आर अ यू नो की एक्सलंट पेंटर, सो ड्रीम करियर ऑब्विअसली कमर्शियल आर्टिस्ट. वन वॉन्ट टू बी अ कमर्शियल आर्टिस्ट, कार्टुनिस्ट अँड अदर रिलेटेड फील्ड्स अल्सो. सेकंड कॉलम, इफ यू हॅव अनदर स्ट्रेंथ जस्ट लाईक ओरेटर, सो वाय डू यू फील सो, जस्ट ओरेटर मीन्स एक वक्ता तुम्ही आहात असं जर तुम्हाला वाटत असेल तर. जस्ट कॅन स्पीक ऑन व्हॅरियस इश्यूज कॉन्फिडेंटली, मग तुम्ही ओरेटर का म्हणायचं स्वतःला, तर बिकॉज यू कॅन स्पीक ऑन व्हॅरियस इश्यूज कॉन्फिडेंटली. देन ड्रीम करियर, पॉलिटिशियन, मोटिवेशनल गुरु एक्सेट्रा, सच काइंड ऑफ करियर वन शुड बी जॉईन. सो दीज आर द strengths and
one feel like so, and dream career. So there are also some columns available for us. Just you should try, you should discuss with your family member, your brother or sister, okay. And such kind of icebreakers activities and these activities you should write on your notebook also. Next, another activity. The scene in a local market of a village, town, city is very attractive. People with different occupations sell their wares. Discuss with your partner the variety of activities at the local market. Actually, whenever we visit local market, our weekly market, we have got some kind of experiences. You have seen different kind of personalities, different kind of shops, different kinds of, you know, ki some groceries, some vendors, and all these things, you know, ki merge in a public places or a marketplaces. So the scene in a local market of a village, town or a city is very attractive. Such kind of scenes are very attractive. There are number of people, they just walk with each other, they talk with each other, they're buying and selling whatever things, whatever goods. So all kinds of visualization, all kinds of pictures are too much attractive. So it's very attractive. People with different occupations sell their wares. There are number of vendors, there are number of shopkeepers and other buyer and sellers. Discuss with your partner the variety of activities at the local market. Local market madhe chalnarya variety of activities just you should share with your partner, you should share with your friend or brother or sister. Just first activity here, selling flowers, selling groceries. This is the very common picture in a local market. Then fruits vendor stalls. हे एक चित्र तुम्हाला पाहायला मिळेल, फळ विक्रेते दिसतील. देन गारमेंट शॉप विथ देअर अट्रॅक्टिव्ह ऑफर्स, फ्लॅट 40%, फ्लॅट 30%, सच काइंड ऑफ ऑफर्स डिस्प्लेज अँड वी जस्ट अट्रॅक्ट टुवर्ड्स ऑफर्स. देन भेलपुरी, पाणीपुरी स्टॉल्स एक्सेट्रा. सो दीज आर द यु नो की सम व्हरायटी ऑफ प्लेसेस इन अ लोकल मार्केट. Also in a local market, there are some astrologers who are sitting near a huge tree, some beggars. So this is the common and typical picture of our Indian market, okay. Next, in a village, town, city, it is quite a common sight to see an astrologer sitting by the roadside with his professional equipments. Come to the point, this is the most important point. In a village, aplya gavamade, shaharamade, khedyamade, it is quite a common sight, a common drushya asta, common sight to see an astrologer sitting by the roadside with he is a professional equipments. Astrologer means jyotishkar. To aplyala kuthe tari baslela disnar aplya gavamade shaharamade. This is the common picture. Discuss with your partner and list the requirements for his trade. Aplya tyacha ko kutlya prakarche kai equipments kiva require tyacha trade sathi kai requirements lagnar, eka astrologer cha kai कॅपिटल असणार, इन्व्हेस्टमेंट काय असणार, काय इक्विपमेंट तू यूज करणार. जस्ट डिस्कस विथ युअर पार्टनर. फर्स्ट कॉमनली वी नो दॅट पॅरोट, कार्ड्स एक्सेट्रा, अशा प्रकारच्या काही गोष्टी त्याच्याकडे असतात. अ बिग ट्री शेड, एका मोठ्या झाडाच्या सावलीखाली तो बसलेला दिसेल आपल्याला. पर्टिक्युलर अटायर फॉर ॲस्ट्रॉलॉजर,
त्या ज्योतिषकाराला एक पर्टिक्युलर अटायर असणं गरजेचं आहे, एक प्रकारचा ड्रेस असणं गरजेचं आहे, भगव्या रंगाचा वगैरे वगैरे. सो दिस इज द पार्ट ऑफ हिज यु नो की हिज प्रोफेशन. देन फोटोज ऑफ गॉड गॉडेस, ॲस्ट्रॉलॉजिकल बुक्स, फॉर एक्झाम्पल वी कॉल इट पंचांग अँड सॅक्रेड ॲश. सो ऑल दीज आर द इक्विपमेंट्स, ऑल दीज आर द डिव्हायसेस विच ही यूज फॉर हिज बिझनेस कॉमनली. ओके, नेक्स्ट ॲक्टिव्हिटी. देर आर सर्टन अनरिजनेबल बिलीफ्स अमंग पीपल लिव्हिंग इन अवर सोसायटी. सर्टन कॉमन इव्हेंट्स, काही कॉमन इव्हेंट्ससुद्धा आहेत. सर्टन कॉमन इव्हेंट्स आर लिंक विथ सुपरस्टिशन्स. लिस्ट सच इव्हेंट्स, डिस्कस द सुपरस्टिशन्स लिंक विथ देम अँड मीन्स ऑफ देअर इरॅडिकेशन. ॲक्च्युली देर आर सम यु नो की सुपरस्टिशन्स इन अवर सराउंडिंग, इन अवर लोकॅलिटी. फॉर एक्झाम्पल अ कॅट क्रॉसिंग युअर पाथ, मांजरीन रस्ता कापणे हे आपल्यासाठी अशुभ मानतो आपण. देन ॲडवाईस टू टेक ॲडवाईस ऑफ ॲस्ट्रॉलॉजर्स फॉर मॅरेज, जॉब एक्सेट्रा. देन आऊल साऊंड कन्सिडर्ड ॲज अनऑस्पिशियस. देन कलर ब्लाइंड फ्लेथ, आपण वेगवेगळ्या कलरविषयी आपल्याकडं ब्लाइंड फेथ आहेत. जस्ट फॉर एक्झाम्पल ब्लॅक ॲज अ साईन ऑफ अनऑस्पिशियस एक्सेट्रा. देन बिलीव ऑन मॅजिकल पॉवर ऑफ सेंट, आणि संतांच्या मॅजिकल पॉवरवर आपण विश्वास ठेवणं वगैरे. दीज आर द सुपरस्टिशन्स अँड वी शूड इरॅडिकेट फ्रॉम अवर सोसायटी सच काइंड ऑफ सुपरस्टिशन्स. ओके, एनीवेज बिफोर वी स्टार्ट अवर लेसन वी शूड नो अबाउट राइटर. सो ओपन द पेज नंबर 2 ऑफ युअर टेक्स्टबुक. आर के नारायण 1906 to 2001. रायसीपुरम कृष्णस्वामी अय्यर नारायण स्वामी वॉज वन ऑफ द बेस्ट नोन नॉवेलिस्ट अमंग इंडियन इंग्लिश राइटर्स. ही वॉज द बेस्ट नोन इंग्लिश राइटर, इंडियन इंग्लिश राइटर, वेल नोन राइटर, इंडियन इंग्लिश राइटर्स. ही इज द ऑथर ऑफ 14 नॉवेल्स. ही इज द ऑथर ऑफ 14 नॉवेल्स. ही रोट 14 नॉवेल्स इन हिज लाईफ टाईम. 5 वॉल्युम्स ऑफ शॉर्ट स्टोरीज अल्सो. त्यांनी 5 कादंबऱ्या, सॉरी, त्यांनी 14 नॉवेल्स लिहिलेत. 14 त्यांनी कादंबऱ्या लिहिल्यात. ॲट द सेम टाईम 5 वॉल्युम्स ऑफ शॉर्ट स्टोरीज, त्यांनी शॉर्ट स्टोरीचे 5 खंडसुद्धा लिहिलेले आहेत. अँड अ नंबर ऑफ ट्रॅव्हलॉग्स अँड हॅज अ कलेक्शन ऑफ नॉन फिक्शन टू हिज क्रेडिट. अँड नंबर ऑफ बुक्स, नंबर ऑफ ट्रॅव्हलॉग्स अँड हॅज अ कलेक्शन ऑफ नॉन फिक्शन टू हिज क्रेडिट. ही अल्सो रोट हिज मेमोराइज माय डेज इन 1975. Narayan created the imaginary town of Malgudi. This is the famous story which was telecast on Doordarshan also. This was the famous series on Doordarshan, Malgudi Days. The Malgudi Days, this is the amalgamation of many short stories. So Malgudi, this is the imaginative village, imaginary town of Malgudi, where realistic characters in a typical Indian setting lived amid unpredictable events Narayan depicted in these short stories. His stories are grounded in compassionate humanism and celebrated the humor and energy of ordinary life. Most of the story is related with the common man. Common man is the hero of RK's story. RK's story matlab hero jo kone asto na, central character, protagonist, what we say, who is the common man, who is the typical man, simple man. And
His stories are grounded in compassionate humanism and celebrated his the humor and energy of ordinary life. His stories are characterized by a simple style and subtle humor. सामान्य माणसाच्या जीवनातले चढावडी इमोशन्स फीलिंग्स अँड ह्युमरस ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी फार सुंदर प्रकारे रेखाटल्या आहेत. ही स्टोरीज आर ग्राउंडेड इन कम्पॅशनेट ह्युमन अँड सेलिब्रेटेड द ह्युमर अँड एनर्जी ऑफ ऑर्डनरी लाईफ. ही स्टोरीज आर कॅरेक्टराइज अ सिम्पली स्टाईल अँड सबटल ह्युमर. नारायण वॉज इंट्रोड्यूस टू अमेरिकन रीडर्स इन 1952 by the Michigan State University Press. These includes Swami and Friends. This is the famous story of R.K. Narayana. The Bachelor of Arts in 1937, The Dark Room 1938, An Astrologer's Day and Other Stories in 1947, Mr. Sampath 1949, The Financial Expert in 1954, Waiting for the Mahatma in 1955, The Guide 1958, and many other books. All these are the famous books of R.K. His novel, The Guide, won him the Sahitya Academy Award in 1961. Guide, he far famous novel hai R.K. Narayan sir. Actually, ya novel var adharit ek movie sudha hai. राजेश खन्नाचा गाईड नावाचा एक पिक्चरसुद्धा याच्यावर आहे. फार सुंदर पिक्चर आहे. हिज नॉवेल द गाईड ओन हिम द साहित्य अकॅडमी अवॉर्ड इन 1961, द मोस्ट कोवेटेड लिटररी ऑनर इन इंडिया. हिज रायटिंग इज डिस्टिंग्विश बाय ह्युमर अँड अनऑफेंडिंग आयरनी, अ युनिक इंडियननेस अँड सिम्प्लिसिटी विच इज utterly charming and authentic. Narayan typically portrays the peculiarities of human relationships and the ironies of Indian daily life. Narayan typically portrays the peculiarities of human relationship. मानवी भावभावना, मानवी नात्यांचा त्यांनी खूपच बारकाईनं त्यांच्या स्टोरीजमध्ये अंतर्भाव केलेला आहे, डिपेक्टेशन केलेलं आहे, आणि त्यातला एक विरोधाभाससुद्धा त्याने व्यक्त केलेला आहे ऑफ इंडियन डेली लाईफ. हिज स्टाईल इज ग्रेसफुल. त्यांची लिखाणाची स्टाईल इट्स आउटस्टँडिंग ग्रेसफुल, मार्क बाय जेन्युइन ह्युमर एलिगन्स अँड सिम्प्लिसिटी. आणि तेवढीच त्यांची स्टाईल हे अतिशय जेन्युइन आणि सिम्पल, अतिशय साध्या माणसाला अपील होणारं असं त्यांचं रायटिंग आहे. अशा प्रकारचे फेमस इंडियन रायटर मीन्स आर के नारायण. आता आपण स्टोरी स्टार्ट करू. सो अन ॲस्ट्रॉलॉजर्स डे. ॲस्ट्रॉलॉजर मीन्स ज्योतिषकार, आणि त्याच्या आयुष्यातला एक दिवस आहे त्यावर ही आधारित स्टोरी आहे. पंक्च्युअली अ मेडी ही ओपन हिज बॅग and spread out his professional equipment. Punctually at midday, he opened his bag. Punctually means exact time. त्याचा जो दिनक्रम होता, तो जो astrologer होता, he was too much punctual about his timing. At midday. Midday means 12:00 दुपारचे 12:00 या दरम्यान त्याचा तो जो काही व्यवसाय आहे ॲस्ट्रॉलॉजीचा तो ओपन करत होता. ही ओपन हिज बॅग अँड स्प्रेड आउट हीज प्रोफेशनल इक्विपमेंट्स. प्रोफेशनल इक्विपमेंट्स, इक्विपमेंट्स मीन्स साधन. त्याच्या व्यवसायाला जे काही साधन लागणारे आहेत, एक ॲस्ट्रॉलॉजर म्हटल्यानंतर त्याला जे काही साधन सामग्री जनरली टिपिकली काय लागू शकते का ॲस्ट्रॉलॉजरला साधन सामग्री, त्याला एक कुठलं तरी ॲस्ट्रॉलॉजीचं बुक लागणार, त्यानंतर काही पॅरोट, काही कार्ड्स, जस्ट लाईक सच काइंड ऑफ थिंग्स ही यूज फॉर सेइंग ॲस्ट्रॉल मीन्स हिज प्रोफेसी. सो ही ओपन हिज बॅग ॲट मिड डे.
एंड स्प्रेड आउट हिज प्रोफेशनल इक्विपमेंट्स आणि त्याचे इक्विपमेंट्स स्प्रेड आउट करत होता असे मांडत होता तो प्रेझेंट करत होता विच कन्सिस्टेड ऑफ अ डझन कॉरी सेल्स मग त्याच्या बॅगमध्ये काय काय होतं वॉट थिंग्स इन हिज बॅग्स सो जस्ट एक्झाम्पल अ डझन कॉरी सेल्स एक जवळपास डझनभर एक 12 कॉरी सेल्स म्हणजे शिंपल्या त्याच्याकडे होत्या अ स्क्वेअर पीस ऑफ क्लॉथ एक असा चौकोन कपडा कुठल्या तरी रंगाचा प्रोफेशनल इक्विपमेंट्स विच कन्सिस्टेड ऑफ अ डझन कॉरी सेल्स अ स्क्वेअर पीस ऑफ क्लॉथ एक चौकोन असा कापडाचा तुकडा सतरंजी म्हणू शकतो आपण त्याला क्लॉथ विच ऑब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स ऑन इट आणि त्या चौकोन कापड्यामध्ये काही ऑब्स्क्युअर्स मिस्टिक चार्ट्स ऑब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स ऑब्स्क्युअर्स मीन्स डिफिकल्ट टू अंडरस्टँड काही ऑब्स्क्युअर्स असे चार्ट होते त्याच्याकडे सो मिस्टिक चार्ट्स काहीतरी रहस्यमय अशा कुठल्या तरी गोष्टी त्याच्याकडे होत्या की मिस्टिक चार्ट्स होते ऑन इट त्या कपड्यावर तो असे चार्ट्स वगैरे ते कॉरी सेल्स वगैरे मांडून ठेवायचा दिस इज द प्रेझेंटेशन ऑफ हिज फॉर हिज बिझनेस टू अट्रॅक्ट कस्टमर्स मिस्टिक चार्ट्स ऑन इट अ नोटबुक अँड अ बंडल ऑफ पल्मिरा अ नोटबुक आणि एक नोटबुकसुद्धा होतं की त्याच्यामध्ये काही माहिती वगैरे भरायची असेल रायटिंग करायचं असेल तर त्यासाठी एक नोटबुकसुद्धा तो यूज करायचा अँड अ बंडल ऑफ पल्मिरा रायटिंग आणि जस्ट लाईक पाम लिव्ज असते पामचे झाडाचे पानं त्याच टाईपचं एक पल्मिरा नावाचं झाड आहे त्याचे पानं तो वापरायचा काही बंडल होतं त्या पानांचं त्याच्याकडे पल्मिरा रायटिंग त्या पानावर काहीतरी तो लिहित बसायचा हिज फोरहेड वॉज रिप्लिडेंट विथ सॅक्रेड ॲश हिज फोरहेड वॉज रिप्लिडेंट मीन्स ब्राईट डॅझलिंग एकदम त्याचं जे फोरहेड होतं एकदम डॅझलिंग एकदम ब्राईट होतं अँड इम्प्रेसिव्ह फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसायचं हिज फोरहेड त्याचं कपाळ वॉज रिप्लिडंट विथ सॅक्रेड ॲश सॅक्रेड मीन्स पवित्र ॲश म्हणजे भस्म ॲश म्हणजे राख म्हणू शकतो आपण इथं आपण भस्म असा त्याचा अर्थ घेऊ सॅक्रेड म्हणजे पवित्र सॅक्रेड ॲश अशी कपाळावर विभूती किंवा ॲश किंवा भस्म असं लावलेलं होतं सॅक्रेड ॲश अँड व्हर्मिलियॉन अँड ऑन दॅट पर्टिक्युलर भस्म ऑर यु नो की सॅक्रेड ॲश ही जस्ट पुट व्हर्मिलियॉन एक असा टिलकसुद्धा त्यांना काढलेला होता दिस इज द टिपिकल ॲपिअरन्स ऑफ ए ॲस्ट्रॉलॉजर व्हर्मिलियॉन अँड हीज आईज स्पार्कल विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लीम विच वॉज रिअली आउटकम ऑफ अ कंटिन्युअल सर्चिंग फॉर कस्टमर अँड हीज आईज त्याचे जे डोळे होते अँड हीज आईज स्पार्कल अतिशय तेजस्वी असे त्याचे डोळे होते चकाकणारे असे डोळे होते विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लीम आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची अशी एक शार्पनेस होता त्याच्या डोळ्यामध्ये त्याच्या नजरेमध्ये असा तो दृष्टिक्षेप टाकत होता अशा लोकांवर विच वॉज रिअली अन आउटकम ऑफ अ कंटिन्युअल सर्चिंग लुक फॉर कस्टमर्स आणि त्याच्या त्या स्पार्किंग आईजनं तो कस्टमरचा शोध घ्यायचा दोज कस्टमर्स हू जस्ट वॉक इन फ्रंट ऑफ हिम ॲट दॅट पर्टिक्युलर मार्केट प्लेस ही जस्ट ट्राय टू सर्च हिज कस्टमर्स बट विच ही इज अ सिम्पल क्लायंट्स टूक टू बी प्रॉफेटिक लाईट अँड फेल्ट कम्फर्टेड आणि त्याचे जे काही सिम्पल क्लायंट्स होते आता ज्योतिष वगैरे मानणारे लोक म्हणजे एकतर इलिटरेट लोक भाबडे लोक भोळे भाबडे लोक असे जे काही सिम्पल क्लायंट्स होते त्याचे टूक टू बी अ प्रॉफेटिक लाईट अँड फेल्ट कम्फर्टेड आणि त्याच्या त्या प्रॉफेटिक लाईटमध्ये त्यांना कम्फर्टनेस वाटायचं त्याचा जे ॲपिअरन्स वगैरे या गोष्टी होत्या त्यामध्ये त्यांना चांगलं वाटायचं कम्फर्टेड दे जस्ट फेल्ट कम्फर्टेड द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली एनहॅन्स द पॉवर ऑफ हिज आईज त्याच्या जे डोळ्याची जी ताकद होती द पॉवर ऑफ हिज आईज
was considerably enhanced. मीन्स इन्क्रीज्ड, एनहान्स मीन्स इन्क्रीज्ड, त्याची ज्या डोळ्याची पॉवर होती, ज्या डोळ्याची जे ताकद होती, जे जादू होती, वॉज कन्सिडरेबली, कन्सिडर मीन्स उल्लेखनीय होती, एनहान्स मीन्स व्हेरी स्ट्रॉंग, व्हेरी इनकी इन्क्रीज्ड बाय देअर पोजिशन प्लेस ॲज दे वेअर बिटवीन द पेंटेड फोरहेड अँड द डार्क व्हिस्कर्स विच स्ट्रीम डाऊन हिज चीक्स. की त्याचे जे डोळे होते अतिशय तेजस्वी होते. द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली एनहान्स मीन्स इन्क्रीज, त्याच्या डोळ्याची ताकद आणखीन वाढायची. कशामुळं? बिकॉज ऑफ बाय देअर पोजिशन, की ते डोळे ज्या पोजिशनला होते त्याच्या जे सराउंडिंग होतं, एक जस्ट लाईक यू नो की भस्म अँड वर्मिलियॉन अँड व्हॉट एवर थिंग्स, ह्यामुळं तो आणखीन अट्रॅक्टिव्ह दिसायचा. प्लेस आणि त्यांचे ते डोळ्याची पोजिशन जी होती, ॲज युजल सर्व माणसांची जशी असते, पण त्याचा जे आउटर ॲपिअरन्स होता तो आणखीन त्या डोळ्यांना काय करत होता, मेक इट अट्रॅक्टिव्ह. द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली एनहान्स बाय देअर पोजिशन प्लेस ॲज दे वेअर बिटवीन द पेंटेड फोरहेड, त्याचं पेंटेड फोरहेड, कपाळावर लावलेला टिलक, भस्म, या सगळ्या गोष्टी. एनहान्स बाय देअर पोजिशन प्लेस ॲज दे वेअर बिटवीन द पेंटेड फोरहेड अँड द डार्क व्हिस्कर्स. व्हिस्कर्स मीन्स इट्स कॉल, आपण त्याला कल्ले असं म्हणतो. जनरली या आणि या साईडला आपले केस खाली आलेले असतात, कानाशी पॅरलल अशी एक प्रकारची बॉर्डर आलेली असते. आपण जनरली कॉमन मॅन एकदम सिम्पल अशा स्ट्रेट ठेवतो, पण ॲज अ तो ॲस्ट्रॉलॉजर, त्याला त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये त्याला अट्रॅक्शन आणण्यासाठी त्याचे हर्मिलियॉन जे होते ब्रॉडन होते आणि असे एकदम त्याच्या चीनला पॅरलल आलेले होते, इथपर्यंत आलेले होते, अशा प्रकारचे त्याचे व्हिस्कर्स होते, म्हणजे कल्ले होते. सो त्याच्या त्या कल्ल्यामुळं तिचे ते डार्कन ब्लॅक कल्ले एकदम त्याच्या या सगळ्या गोष्टीला काय करत होते, अट्रॅक्टिव्ह करत होते. सो डार्क व्हिस्कर्स विथ स्ट्रीम डाऊन हिज चीक्स, त्याच्या चीकला ते स्ट्रीम डाऊन होते, अशा प्रकारचे कल्ले आलेले क्रॉसमध्ये वगैरे, इट्स अट्रॅक्टिव्ह वन. And streamed down his cheeks, even a half-witch's eyes would sparkle in such a setting. And त्याच whiskers म्हणून त्याचे डोळे एकदम sparkle करत होते. That was the, you know, की amazing, you know, की beauty, amazing effect of his personality. To crown the effect, he wound a saffron-colored turban. आणि त्याचा जो पटका होता तो सॅफ्रॉन कलरचा टर्बन, एक पटका घातलेला त्यानं. अराउंड हिज हेड धीस कलर स्कीम नेव्हर फेल्ड, आणि हे जे रंगाचं कॉम्बिनेशन होतं हे कधीच चुकायचं नाही. ॲज युजल त्याचा तो पेहरा होता, त्याचा तो पोशाख होता. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम, लोक त्याच्याकडे अट्रॅक्ट व्हायचे या सगळ्या ॲपिअरन्समुळं, त्याचा तो भस्म, व्हर्मिलियॉन, व्हिस्कर्स, टर्बन अँड ऑल दीज थिंग्स मेक हिम, मेड हिम अट्रॅक्टिव्ह, इफेक्टिव्ह वन, त्याला खूपच ते इफेक्टिव्ह करून टाकायचं. सो पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम, अँड पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम ॲज बीज आर अट्रॅक्टेड टू कॉस्मॉस ऑर दहेलिया स्टॉक. ज्याप्रमाणे मधमाशा एखाद्या दहेलिया स्टॉकला किंवा एखाद्या फुलाच्या सुमधुर त्याचा ज्यूस पिण्यासाठी अट्रॅक्ट होतात, त्याच पद्धतीनं कस्टमर त्याच्याकडं अट्रॅक्ट व्हायचे. ही सॅट अंडर द बॉग ऑफ अ स्प्रेडिंग टॅमरिन ट्री अँड विच फ्लँक अ पाथ रनिंग थ्रू द टाऊन हॉल पार्क. आणि तो कुठं बसलेला होता? वेअर डीड हिज शॉप सिच्युएट लोकेट? नियर अ टाऊन हॉल. देअर वॉज अ बिग टॅमरिन ट्री, एक फार भलं मोठं चिंचेचं झाड होतं, त्या झाडाखाली तो त्याच्या सावलीमध्ये तो बसलेला होता. इन फ्रंट ऑफ टाऊन हॉल ट्रीज विच फ्लँक अ पाथ रनिंग थ्रू द टाऊन हॉल पार्क. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. आणि ते ठिकाण खूप रिमार्केबल होतं, खूपच अट्रॅक्टिव्ह, खूपच इफेक्टिव्ह असा स्पॉट होता. सच अ क्राऊडी प्लेस, सच अ मार्केट प्लेस. There were number of people, there were number of shopkeepers, vendors and people gather there, walk across the road. So that was the most interesting and most important spot of the city. Heart, we call it heart of the city. Asa to ek prakar cha spot hota.
आणि त्या स्पॉटवर त्याचं ते छोटंसं ॲस्ट्रॉलॉजीचं दुकान होतं असं आपण म्हणू शकतो. आता इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. आता ते कशा पद्धतीचं रिमार्केबल प्लेस होतं वी आर गोइंग टू डिस्कस इन द नेक्स्ट व्हिडिओ. सो टुडे वी स्टॉप हिअर. इन द नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू कंटिन्यू अवर टॉपिक. जस्ट यू शुड प्रिपेअर दिस अँड रीड, यू विल रीड फर्दर टॉपिक, फर्दर पॅरेग्राफ्स फॉर डिटेल स्टडी. थँक्यू.